Good morning, student. Today we learn about the measurement of elasticity of demand. Elasticity of demand refers the degree of responsiveness of demand for to give the change in the price. Another things remaining the same. There are the three methods to measure the elasticity of demand. They are: first is percentage or ratio method, second is total quantity method, and third is geographical method or point method. म्हणजेच आज या ठिकाणी आपण इलेक्ट्रिसिटी मेजरमेंटचे जे काही टाईप दिलेले आहेत, म्हणजेच इलेक्ट्रिसिटी कशा पद्धतीने मेजरमेंट केली जाते ते दिलेले आहे आपल्याला या ठिकाणी. ते आपण आज पाहणार आहोत. या ठिकाणी आपल्याला 3 मेथड दिले आहेत इलेक्ट्रिसिटी ऑफ डिमांड कॅल्क्युलेट करायचे. त्याच्यामध्ये पहिली आहे ती म्हणजे पर्सेंटेज और रेशिओ मेथड, सेकंड आहे ती म्हणजे टोटल क्वांटिटी मेथड, आणि थर्ड म्हणजे जिओग्राफिक मेथड और पॉईंट मेथड. अशा पद्धतीचे 3 आपल्याला मेथड दिलेले आहेत. त्याप्रमाणे आपण वन बाय वन पाहणार आहोत. पहिली आहे पर्सेंटेज और रेशिओ मेथड. In this method, elasticity is measured by the dividing the percentage change in the quantity demanded by the percentage change in price. Symbolically, it can be represent as price elasticity is equal to percentage change in quantity demanded divided by percentage change in price is equal to delta Q divided by Q into 100 divided by delta P divided by P into 100 is equal to delta Q divided by Q divided by delta P divided by P is equal to delta Q divided by delta P into P into Q. Here the Q stand for the quantity, P for price, and delta for change. For the sake of the convenience, only absolute values are taken into the account and minus sign are always ignored. The above method is used to measure the elasticity at a particular point on the demand curve. In other words, when the price and quantity variations are small, percentage method can be used. When the variations are large, arc elasticity formula has been used. To formula is price elasticity is equal to delta Q divided by Q1 plus Q2 divided by 2 into divided by delta P divided by P1 plus P2 divided by 2 is equal to delta Q divided by Q1 plus Q2 into P1 plus P2 divided by delta P is equal to delta Q divided by delta P into P1 plus P2 plus divided by Q1 plus Q2. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला फर्स्ट टाईप दिला आहे तो म्हणजे पर्सेंटेज किंवा फर्स्ट मेथड दिली आहे ती म्हणजे पर्सेंटेज और रेशिओ मेथड. म्हणजे या मेथडच्या माध्यमातून आपण पहिला किती प्रमाणात चेंज झालं आहे ते पर्सेंटेज वाईज आपण ॲनालिसिस करत असतो. म्हणजे किती प्रमाणात किती टक्केवारीने आपल्याला त्या ठिकाणी चेंज झालं आहे त्याचं डिवायडेशन करून आपण इलेक्ट्रिसिटी कॅल्क्युलेट करत असतो. जर आपण ते सिम्बॉलिकली जर पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी दिलं आहे प्राईस इलेक्ट्रिसिटी इज इक्वल टू पर्सेंटेज चेंज इन द क्वांटिटी डिमांडेड डिवाइडेड बाय पर्सेंटेज चेंज इन द प्राईस. हे जर फॉर्म्युलानुसार आपण जर पाहायला गेलं तर डेल्टा क्यू डिवायडेड बाय क्यू इंटू 100 डिवायडेड बाय डेल्टा पी डिवायडेड बाय पी इंटू 100 अशा पद्धतीने आपण फॉर्म्युला तो लिहू शकतो. मग त्याचं एक्सट्रॅक्शन केल्याच्यानंतर कसं होतं तर डेल्टा क्यू डिवायडेड बाय क्यू डिवायडेड बाय डेल्टा पी डिवायडेड बाय पी म्हणजे 100ला 100 गेलं आणि उरलेलं आपल्याला या साईडला दिलेलं आहे. त्याच्यानंतर त्याचं फॉर्म्युलेशन जर केलं तर कसं होईल तर डेल्टा क्यू डिवायडेड बाय डेल्टा पी इंटू क्यू अशा पद्धतीने आपल्याला प्राईस इलेस्टिसिटीचा फॉर्म्युला हा मिळत असतो. यामध्ये क्यू म्हणजेच काय तर क्वांटिटी डिमांडेड, पी म्हणजेच काय तर प्राईस, आणि डेल्टा म्हणजेच काय तर चेंज किती प्रमाणात चेंज झाला अशा पद्धतीने आपण कॅल्क्युलेट करत असतो. याच्यामध्ये आपल्याला ॲब्सोल्यूट व्हॅल्यू असणं गरजेचं आहे. म्हणजेच आपल्याला पर्सेंटेज ॲब्सोल्यूट असलं व्हॅल्यू जर असतील डिमांड आणि प्राईस चेंजच्या तरच आपण या मेथडमध्ये आपण कॅल्क्युलेट करू शकतो. त्याचबरोबर डिमांड कर्ववरती पर्टिक्युलर पॉईंटवरती आपण याच्या माध्यमातून इलेस्टिसिटी कॅल्क्युलेट करू शकतो. जर आपल्याला प्राईस अँड क्वांटिटी डिमांडेड हे व्हेरिएशन हे स्मॉल असेल म्हणजेच प्राईस आणि क्वांटिटी डिमांडेड यांच्यामधलं व्हेरिएशन हे लहान असेल तरच आपण या पर्सेंटेज मेथडचा यूज करू शकतो. जर व्हेरिएशन हे आपल्याला लार्ज असतील म्हणजे मोठ्या प्रमाणात असतील तर आपण त्यामध्ये आर्क मेथडच्या यूजने आपण इलेक्ट्रिसिटी डिमांड ही कॅल्क्युलेट करू शकतो. त्याचा फॉर्म्युला आपल्याला दिलेला आहे तो म्हणजेच प्राईस इलेक्ट्रिसिटी इज इक्वल टू डेल्टा क्यू डिवायडेड बाय डेल्टा पी इंटू P1 प्लस P2 डिवायडेड बाय Q1 प्लस Q2 अशा या फॉर्म्युल्याने आपण कॅल्क्युलेट करू शकतो. अशी आपल्याला फर्स्ट मेथड दिली आहे ती म्हणजेच पर्सेंटेज और रेशिओ मेथड. या मेथडने आपण इलेक्ट्रिसिटी कॅल्क्युलेट करू शकतो. नेक्स्ट इज टोटल आउटले और टोटल एक्सपेंडिचर मेथड. Under this method, the change in the expenditure of the consumer with the change in the price are considered to measure the elasticity of demand. When the consumer spend, it become a income of the sellers, or one man expenditure is another man's revenue. Hence, this method is also called as total revenue method. The following changes in the price and expenditure indicate the elasticity of demand.
नेक्स्ट आपल्याला मेथड दिली आहे ते म्हणजे टोटल आउटले और टोटल एक्सपेंडिचर मेथड. या मेथडच्या माध्यमातून आपण जसजशी कमोडिटीची प्राईस किंवा प्रोडक्टची प्राईस जसजशी चेंज होते तसं त्या प्रमाणात कस्टमरच्या एक्सपेंडिचर लेवलमध्ये किती प्रमाणात चेंज होते हे याची इलेस्टिसिटी आपण यामध्ये कॅल्क्युलेट करत असतो. म्हणजेच थोडक्यात कस्टमरच्या प्रोडक्टच्या प्राईजनुसार कस्टमरच्या एक्सपेंडिचर पॉवरमध्ये किती प्रमाणात चेंज होतो. म्हणजेच प्राईस वाढल्यावर एक्सपेंडिचर किती प्रमाणात कमी होतं, त्याच्यानंतर प्राईस कमी झाल्यावर एक्सपेंडिचर किती प्रमाणात वाढतं, याचे जे काही कॅल्क्युलेशन आपण करत असतो त्यालाच आपण टोटल आउटले किंवा टोटल एक्सपेंडिचर मेथड असं म्हटलं जातं. अशा प्रकारचे स्पेंड हे कन्झ्युमरसाठी स्पेंड असतं, तर सेलरसाठी ते इन्कम असतं किंवा रिव्हेन्यू असतो. म्हणजेच जो बाय करत असतो म्हणजे खरेदी करत असतो त्याला ते एक्सपेंडिचर म्हणजे खर्च असतो, तर ज्याच्याकडून बाय करतो म्हणजे जो सेल करणारा असतो त्याला ते रिव्हेन्यू जनरेट करणारं असतं. म्हणून या मेथडला आपण टोटल रिव्हेन्यू मेथड देखील असं देखील म्हटलं जातं. खालील काही आपल्याला एक्सपेंडिचरचे चेंजेस दिले आहेत त्याच्यानुसार आपण इलेस्टिसिटी ही डिमांड ही आयडेंटिफाय करू शकतो. When the total outlay remain the same in the change in the price, hence the elasticity of demand is set the unitary elasticity. Here the coefficient of the elasticity of demand is the equal to 1. म्हणजे त्या ठिकाणी प्राईजमध्ये किती प्रमाणात चेंज झाला किंवा प्राईजमध्ये चेंज झाला तरी टोटल आउटले म्हणजे टोटल एक्सपेंडिचरमध्ये कोणत्याही प्रकारचा चेंज होत नाही. अशा वेळेला जी सिच्युएशन असते त्याला आपण युनिटरी इलेस्टिसिटी असं म्हटलं जातं. यामध्ये आपल्याला डिमांडचा कोइफिशियंट इलेस्टिसिटी ऑफ डिमांडचा कोइफिशियंट हा आपल्याला इक्वल टू 1 या पद्धतीने आपल्याला दिसून येतो. म्हणजेच इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही आपल्याला इज इक्वल टू 1 या प्रमाणात आपल्याला मिळत असते. नेक्स्ट इज व्हेन द टोटल आउटले फेल्स विथ द राईज इन द प्राईस अँड द इन्क्रीज विथ द फेल इन द प्राईस, द डिमांड इज सेड टू बी रिलेटिव्हली इलॅस्टिक. हिअर द कोइफिशियंट ऑफ द इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड विल बी ग्रेटर दॅन 1. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट सिच्युएशन दिली आहे. म्हणजेच जेव्हा प्रोडक्टची प्राईस ही कमी होते तेव्हा आपल्याला एक्सपेंडिचरही कमी वाढलेले दिसतात, तर प्राईस जेव्हा वाढते तेव्हा आपल्याला टोटल आउटलेट म्हणजेच एक्सपेंडिचर हे कमी झालेले दिसतात. म्हणजेच इन्व्हर्स रिलेशनशिप आपल्याला दिसून येते यामध्ये. अशा वेळेची जी सिच्युएशन असते किंवा अशा वेळी जी डिमांड होते त्यालाच आपण रिलेटिव्हली इलॅस्टिक डिमांड असं म्हटलं जातं. म्हणजेच प्राईस कमी झाल्यामुळे कस्टमरचं एक्सपेंडिचर वाढतं आणि प्राईस वाढल्यामुळे कस्टमरचं एक्सपेंडिचर कमी होतं. अशा सिच्युएशनमध्ये जे काही इलेस्टिसिटी ऑफ डिमांड असते त्यालाच आपण रिलेटिव्हली इलॅस्टिक डिमांड असं म्हटलं जातं. यावेळी इलेस्टिसिटी ऑफ डिमांडचा कोइफिशियंट आपल्याला ग्रेटर दॅन 1 म्हणजे एकपेक्षा जास्त त्याची व्हॅल्यू आपल्याला मिळत असते. नेक्स्ट इज व्हेन द टोटल आउटले डिक्रीज विथ द फेल्स इन द प्राईस अँड इन्क्रीज विथ द राईज इन द प्राईस, द इलेस्टिसिटी ऑफ डिमांड इज सेड टू बी रिलेटिव्हली इनइलॅस्टिक. द कोइफिशियंट ऑफ इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड इन दिस केस विल बी लेस दॅन 1. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट सिच्युएशन दिली आहे. म्हणजेच प्राईस जेव्हा कमी होते तेव्हा आपल्याला डिमांड देखील कमी झालेली म्हणजेच एक्सपेंडिचर देखील कमी झालेले दिसतात. त्याचबरोबर जशी प्राईस वाढते तशी एक्सपेंडिचर देखील आपल्याला वाढलेले दिसतात. या प्रकारच्या सिच्युएशनला आपण रिलेटिव्हली इनइलॅस्टिक डिमांड असं म्हटलं जातं. म्हणजे जेव्हा प्राईस वाढते तेव्हा एक्सपेंडिचरही वाढतं, प्राईस कमी होते तेव्हा कस्टमरचं एक्सपेंडिचरही कमी होतं. अशा सिच्युएशन जेव्हा डिमांडला असते त्यावेळेला आपण रिलेटिव्हली इनइलॅस्टिक डिमांड असं म्हटलं जातं. यामध्ये इलॅस्टिसिटी ऑफ डिमांडचा कोइफिशियंट आपल्याला लेस दॅन 1 मिळत असतो. म्हणजे या केसमध्ये आपल्याला इलॅस्टिसिटी ऑफ डिमांडचा कोइफिशियंट आपल्याला लेस दॅन 1 मिळत असतो. Thus, when the change in the total outlay, the change in the price are in opposite direction, demand is relatively elastic. When the change are in the same directions and it indicate relatively inelastic demand. With the change in the price, if the total outlay remain the same, when the demand is said to be unitary demand. This method can be explained with the help of the numerical example. म्हणजेच आपल्याला वरती दिलेल्या सिच्युएशननुसार आपल्याला लक्षात येतं की जेव्हा प्राईस बरोबर अपोजिट डायरेक्शनमध्ये आपल्याला चेंज झालेले दिसतात, प्राईस आणि टोटल आउटले यांच्यामध्ये अपोजिट डायरेक्शनमध्ये चेंज झालेले दिसतात. म्हणजे प्राईस कमी झाल्यावर टोटल आउटले वाढतो, प्राईस वाढल्यावर टोटल आउटले कमी होतो. अशी जरी आपल्याला अपोजिट डायरेक्शनमध्ये चेंज होताना दिसतात तेव्हाच आपण रिलेटिव्हली इलॅस्टिक डिमांड असं म्हटलं जातं. आणि जेव्हा सेम डायरेक्शनमध्ये आपल्याला चेंज मिळतात तेव्हा आपण रिलेटिव्हली इनइलॅस्टिक डिमांड म्हटलं जातं. म्हणजे रिलेटिव्हली सेम डायरेक्शन म्हणजेच काय तर प्राईस वाढल्यावर टोटल आउटले देखील वाढतो, प्राईस कमी झाल्यावर टोटल आउटले देखील कमी होतं. ही जेव्हा सिच्युएशन असते त्याला आपण रिलेटिव्हली इनइलॅस्टिक डिमांड म्हटलं जातं. तर तिसरी सिच्युएशन आपल्याला दिली होती म्हणजे प्राईजमध्ये किती प्रमाणात चेंज झाला तरी टोटल आउटलेमध्ये कोणत्याही प्रमाणाचा चेंज होत नाही, ते आपल्याला सेम राहिलेलं दिसतं. त्याला आपण युनिटरी डिमांड असं युनिटरी इलॅस्टिसिटी डिमांड असं म्हटलं जातं. मग हे आपण खाली दिलेल्या एक्झाम्पलच्या माध्यमातून आता पाहूया.
त्या ठिकाणी आपल्याला एक टेबल दिले आहे. टेबलमध्ये कॉलम आहेत. पहिल्या कॉलममध्ये आपल्याला सिच्युएशन दिलेले आहेत, म्हणजेच ओरिजिनल प्राईस चेंज आपल्याला 3 वेळा चेंज झालेले दिसून आले आहेत. त्याच्यानंतर दुसऱ्या कॉलममध्ये आपल्याला प्राईस दिले आहे. तिसऱ्या कॉलममध्ये आपल्याला क्वांटिटी युनिट दिले आहेत. त्याच्यानंतर टोटल आउटले, टोटल एक्सपेंडिचर किती झाला ते आपल्याला दिलं आहे. आणि फोर्थ कॉलममध्ये आपल्याला इलेस्टिसिटी ऑफ डिमांड आपल्याला दिलं आहे. तर पहिल्याला आपला ओरिजिनल प्राईस दिलेली आहे. त्यामध्ये आपल्याला प्राईस 5 रुपये आहे, तेव्हा आपल्याला क्वांटिटी डिमांडेड 30 रुपये होती. त्यानुसार आपल्याला टोटल आउटले 150 इथपर्यंत आपल्याला टोटल आउटले गेलेला दिसून येतो, म्हणजे एक्सपेंडिचर. तर पहिल्या सिच्युएशनमध्ये आपण बघूया. जेव्हा प्राईस ही 5 रुपयेवरून 6 रुपयेवरती आली, तेव्हा आपल्याला क्वांटिटी डिमांडेड ही 30वरून 20वर आलेली दिसली. म्हणजेच आपल्याला प्राईस वाढल्याबरोबर क्वांटिटी डिमांडेड ही आपल्याला कमी झालेली दिसली. त्याचबरोबर आपल्याला त्यानुसार आपल्याला टोटल आउटले देखील आपल्याला कमी झालेला दिसला, म्हणजे 150वरून 120वर आलेला दिसला. आणि जेव्हा प्राईस आपल्याला कमी झाली, म्हणजेच 5 रुपयेवरून 4 रुपीजवाली प्राईस ही कमी झाली, तेव्हा आपल्याला टोटल क्वांटिटी डिमांडेड ही वाढलेली दिसली. म्हणजेच 30वरून 75पर्यंत आपल्याला डिमांड गेलेली दिसली. आणि टोटल आउटले देखील आपल्याला 150वरून 300पर्यंत वाढलेला दिसला. अशा पद्धतीचा चेंज असतो, त्यालाच आपण फर्स्ट टाईपमध्ये आपल्याला रिलेटिव्हली इलेस्टिक डिमांड असं म्हटलं जातं. त्यावेळी आपला जो कोइफिशियंट असतो, म्हणजेच इलेस्टिसिटी ऑफ डिमांड असते, ती आपल्याला ग्रेटर दॅन 1 ह्या सिच्युएशनमध्ये मिळत असते. ही आली पहिली सिच्युएशन झाली. नेक्स्ट सिच्युएशन आपल्याला दिलं आहे, चेंज दिलेला आहे. त्यामध्ये प्राईस ही आपल्याला वाढलेली दिलेली आहे. प्राईस ही वाढली, परंतु क्वांटिटी डिमांडेड देखील त्याबरोबर वाढलेली दिसली. म्हणजेच प्राईस बघा 5 रुपीजवरून 6 रुपीजवरती आली. चेंज 2 नंबरच्या चेंजमध्ये. त्याच्यामध्ये क्वांटिटी डिमांडेड ही आपल्याला 30वरून 45पर्यंत वाढलेली दिसली. म्हणजे ज्या प्रमाणात प्राईस वाढली त्या प्रमाणात आपल्याला क्वांटिटी डिमांडेड देखील वाढलेली दिसली. त्याचबरोबर आपल्याला टोटल आउटले देखील वाढलेला दिसला. म्हणजे 150वरून 270पर्यंत आपल्याला तो टोटल आउटले वाढलेला दिसला. म्हणजे टोटल एक्सपेंडिचर देखील आपल्याला वाढलेलं दिसलं. तर त्याच सिच्युएशनमध्ये बघा, प्राईस ही कमी झाली, म्हणजे 5वरून 4वरती आली, तेव्हा आपल्याला क्वांटिटी डिमांडेड देखील कमी झालेलं दिसलं. म्हणजेच क्वांटिटी डिमांडेड आपल्याला वाढलेलं दिसते, पण जो टोटल आउटले आहे तो आपल्याला कमी झालेला दिसला. म्हणजे टोटल एक्सपेंडिचर आपला 150 होता, तो आपल्याला 140पर्यंत कमी झालेला दिसला. जरी आपल्याला क्वांटिटी वाढलेली दिसली, क्वांटिटी डिमांडेड जरी प्राईस कमी झाल्यावर वाढलेली दिसली, तरी आपला टोटल आउटले म्हणजे टोटल एक्सपेंडिचर होता तो आपल्याला कमी झालेला दिसतोय. मग अशा वेळेचा जी सिच्युएशन असते त्यालाच आपण रिलेटिव्हली इनइलेस्टिक डिमांड असं म्हटलं जातं. मग अशा वेळेला आपल्याला इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही आपल्याला लेस दॅन 1 या सिच्युएशनमध्ये मिळत असते. म्हणजे इलेस्टिसिटी डिमांड ही आपल्याला लेस दॅन 1 ही आपल्याला सेकंड सिच्युएशन झाली. त्याच्यानंतर थर्ड सिच्युएशन, जेव्हा आपल्याला प्राईस 5वरून 6 रुपीजवरती गेली, तेव्हा आपल्याला क्वांटिटी डिमांडेड ही 250पर्यंत कमी झालेली दिसली. क्वांटिटी जरी कमी झालेली असली तरी टोटल आउटले आपल्याला सेम दिसतोय. म्हणजे 150 जेव्हा ओरिजिनल प्राईजला होता तेवढाच आपल्याला या ठिकाणी प्राईज वाढल्यावरती देखील आपल्याला त्याच प्रमाणात दिसून येतोय. आणि प्राईज ही कमी झाली, म्हणजेच 5वरून 3 रुपीजपर्यंत प्राईज ही कमी झाली. त्याचबरोबर आपल्याला क्वांटिटी डिमांडेड वाढलेली दिसली, 30वरून 50पर्यंत गेली, परंतु जो टोटल आउटले होता आपला तो 150चा 150च राहिला. म्हणजेच त्या टोटल आउटलेमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही. जरी प्राईस वाढली आणि प्राईस कमी झाली तरी टोटल एक्सपेंडिचरवरती कस्टमरच्या कोणत्याही प्रकारचा इफेक्ट झालेला नाही. त्या सिच्युएशनला आपण युनिटरी इलेस्टिसिटी ऑफ डिमांड असं म्हटलं जातं. म्हणजे अशा प्रकारचे सिच्युएशन आपल्याला दिले आहेत. त्यामध्ये थर्ड युनिटरी सिच्युएशनमध्ये आपल्याला इलेस्टिसिटी ऑफ डिमांड इज इक्वल टू 1 या सिच्युएशनमध्ये मिळत असते. म्हणजेच प्राईजवरचा इफेक्ट आणि कस्टमरच्या एक्सपेंडिचरवरचा इफेक्ट यामध्ये कॅल्क्युलेट केला जातो. याच्यावरती क्वांटिटी डिमांडेडवरचा कोणताही इफेक्ट ग्राह्य धरला जात नाही, तर फक्त प्राईजमध्ये होणारे चेंज आणि क्वांटिटी कस्टमरचे एक्सपेंडिचर होणारे चेंज याचा यामध्ये विचार केला जातो. While the percentage method gives the exact numerical values of elasticity of demand, the total outlay method indicates the whether the elasticity of demand is greater or less or equal to 1. म्हणजे त्या ठिकाणी आपण जी पहिली मेथड पाहिली पर्सेंटेज मेथड, त्यामध्ये आपल्याला एक्झॅक्ट इलेस्टिसिटी ऑफ डिमांड मिळते. परंतु जी आपण नेक्स्ट मेथड पाहिली ती टोटल आउटले किंवा टोटल एक्सपेंडिचर मेथड, यामध्ये आपल्याला एक्झॅक्ट अमाऊंट नाही मिळत. तर आपल्याला त्या ठिकाणी इलेस्टिसिटी डिमांड ही एकतर ग्रेटर आहे, लेसर आहे की इक्वल टू 1 आहे या सिच्युएशनमध्ये मिळते. एक्झॅक्ट अमाऊंट आपल्याला त्या ठिकाणी मिळत नाही. अशा प्रकारे यामध्ये आपल्याला डिफरन्स हा जाणून येतो पर्सेंटेज मेथड अँड टोटल आउटले मेथडमध्ये. नेक्स्ट इज geometric method or point method. To measure the elasticity of demand at the point on the demand curve, this method is used. To explain this method, let us consider the linear demand curve
At a point on this curve, elasticity of demand measured by the using the formula ED is equal to lower segment divided by upper segment. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला थर्ड मेथड दिली आहे, म्हणजे जॉमेट्रिक मेथड किंवा पॉईंट मेथड. या मेथडच्या माध्यमातून आपण डिमांड कर्ववरती एखादा पॉईंट घेऊन त्याच्यावरती आपण इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड ही मेजर करू शकतो. म्हणजे डिमांड कर्व जो असतो त्याच्यावरती कोणत्याही ठिकाणी आपण पॉईंट घेऊन त्याच्यानुसार आपण इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड ही कॅल्क्युलेट करू शकतो. त्याच्यासाठी आपण जॉमेट्रिक मेथड किंवा पॉईंट मेथडचा आपण यूज करू शकतो. आपण कन्सिडर करूया की या ठिकाणी पहिलं कन्सिडर करूया की या ठिकाणी लायनर डिमांड कर्व आहे. मग अशा वेळी कसं कॅल्क्युलेट करायचं, तर डिमांड कर्व लायनर असेल तर आपल्याला या ठिकाणी फॉर्म्युला दिला आहे ED इज इक्वल टू लोअर सेगमेंट डिवायडेड बाय अप्पर सेगमेंट. या फॉर्म्युल्याच्या माध्यमातून आपण कॅल्क्युलेट करू शकतो. दिस कॅन बी एक्सप्लेन विथ द हेल्प ऑफ द फॉलोइंग डायग्राम. म्हणजे खाली दिलेल्या डायग्रामच्या माध्यमातून आपण हे एक्सप्लेन करूया कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं. In the above diagram, at point E is the elasticity of demand is equal to lower segment divided by upper segment is equal to E dash D divided by ED. If the coefficient is greater than 1, the demand is said to be relatively elastic and vice versa. म्हणजेच आपल्याला या दिलेल्या डायग्रामनुसार आपण पाहूया. आपल्याला वाय ॲक्सिसवरती प्राईस दिलेली आहे, एक्स ॲक्सिसवरती क्वांटिटी डिमांडेड दिलेली आहे आणि त्याच्यानंतर डी आणि डी डॉट अशा पद्धतीने आपल्याला डिमांड कर्व दिलेलं आहे. त्याच्यावरती ई पॉईंटवरती आपल्याला इलॅस्टिसिटी डिमांड ही कॅल्क्युलेट करायची आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला फॉर्म्युला काय, तर अप्पर सेगमेंट डिवायडेड बाय लोअर सेगमेंट डिवायडेड बाय अप्पर सेगमेंट. लोअर सेगमेंट म्हणजेच कुठलं, तर ज्या पॉईंटच्या खाली एक्स ॲक्सिसच्या साईडला असतं ते लोअर सेगमेंट, म्हणजे ई डी डॉट हे आपल्याला लोअर सेगमेंट झालं. त्याच्यानंतर अप्पर सेगमेंट म्हणजेच कोणतं, तर ईपासून डीपर्यंत हे अप्पर सेगमेंट झालं. याच्या व्हॅल्यू घेऊन आपण इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड ही कॅल्क्युलेट करू शकतो लायनर मेथडमध्ये. जर यामध्ये कोइफिशियंट हा ग्रेटर दॅन 1 आपल्याला जर आढळून आला, म्हणजे इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड ही आपल्याला ग्रेटर दॅन 1 आढळून आली, तर आपल्याला रिलेटिव्हली इलॅस्टिक डिमांड असते. जर तो लेस दॅन आला तर रिलेटिव्हली इनइलॅस्टिक. अशा पद्धतीने आपण कॅल्क्युलेट करू शकतो. In the case of non-linear demand curve, if the elasticity has to be measured at the point, a particular point on the curve, then the tangent has been drawn at the point and then the same formula has to be used. This is displayed as follows. म्हणजेच आपल्याला इकडे नेक्स्ट सिच्युएशन दिली आहे. जर आपल्याला डिमांड कर्व हा नॉन लायनर असेल, म्हणजेच एका स्ट्रेट लाईनमध्ये नसेल, तर आपण त्या ठिकाणी पॉईंट घेऊन कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करू शकतो. तर ज्या ठिकाणी म्हणजे ज्या पॉईंटवरती आपल्याला इलॅस्टिसिटी कॅल्क्युलेट करायची आहे त्या पॉईंटवरून आपल्याला एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिसला टँजंट अशी लाईन काढायची, लाईन ड्रॉ करून त्याच्यानंतर आपण सेम फॉर्म्युल्याच्या माध्यमातून आपण ड्रॉ करू शकतो, आपण कॅल्क्युलेट करू शकतो. त्यासाठी आपल्याला खाली दिलेली डायग्रामच्या माध्यमातून आपण आयडेंटिफाय करूया. Hence the PT is a tangent to the demand curve. Elasticity of demand is point of E is measured as ED is equal to lower segment divided by upper segment ET divided by PE. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला डायग्राम दिले आहे. डायग्राममध्ये वाय ॲक्सिसवरती प्राईस दिले आहे, एक्स ॲक्सिसवरती डिमांड दिलेली आहे आणि डी हा आपल्याला कर्व दिलेला आहे, जो डिमांड कर्व आपल्याला ड्रॉ केलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला ई पॉईंटवरती आपल्याला इलॅस्टिसिटी कॅल्क्युलेट करायची आहे. मग अशा वेळी आपण काय करायचं, तर एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिसला एक टँजंट इमेज, म्हणजे त्या पॉईंटमधून जाईल अशी टँजंट इमेज आपण टँजंट लाईन आपण ड्रॉ करायची. म्हणजेच ते टँजंट आपण ड्रॉ केल्याच्यानंतर तो एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिसवरती छेदला पाहिजे. अशा पद्धतीने आपण लाईन त्या ठिकाणी घेतली. तो तिन्ही पॉईंटमध्ये एक्स ॲक्सिसवरती, वाय ॲक्सिसवरती आणि ई पॉईंटला, म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला इलॅस्टिसिटी डिमांड आहे त्या ठिकाणी टच झाले पाहिजे. अशा पद्धतीने आपण एक टँजंट लाईन त्यामध्ये मारली आणि जो फॉर्म्युला आपला मगाशी होता इलॅस्टिसिटी ऑफ डिमांडचा लाईन कर्वसाठी तोच यूज करायचा आहे. म्हणजेच ED इज इक्वल टू सेगमेंट लोअर सेगमेंट डिवायडेड बाय अप्पर सेगमेंट. म्हणजे या दिलेल्या डायग्राममध्ये आपल्याला PT ही आपल्याला टँजंट दिलेलं आहे, त्यावरती इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड ईवरती आपल्याला कॅल्क्युलेट करायची आहे. मग लोअर सेगमेंट कुठचं, तर ET हे लोअर सेगमेंट झालं आणि अप्पर सेगमेंट EP हे आपल्याला अप्पर सेगमेंट झालं. याची व्हॅल्यू घेतल्याच्यानंतर आपण त्या पद्धतीने इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड ही कॅल्क्युलेट करू शकतो. Price elasticity of demand at a different point on the demand curve is different. The range from 0 to infinity. In case of linear curve, variation in elasticity is shown below. In this diagram, at point A, ED is equal to 1, B it is less than 1, while at point D, ED is equal to infinity. At the other extreme, ED dot is equal to 0.
ॲट पॉईंट सी इलेस्टिसिटी इज ग्रेटर दॅन 1. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला दिले आहे की प्राईस इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही प्रत्येक आपल्याला पॉईंटवरती म्हणजे डिमांड कर्वच्या प्रत्येक डिफरंट पॉईंटवरती डिफरंट इलेस्टिसिटी ऑफ डिमांड आपल्याला मिळत असते. मग ती 0पासून इन्फिनिटी या रेंजमध्ये आपल्याला मिळत असते. म्हणजेच अगदी 0 डिमांड इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ती इन्फिनिटीपर्यंत आपल्याला मिळत असते. अशा पद्धतीने आपण कॅल्क्युलेट करत असतो. त्या ठिकाणी आपल्याला लायनर कर्ववरती कशा पद्धतीने आपल्याला प्राईस इलेस्टिसिटी मिळते ते आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. आपण दिलेलं डायग्रामवरती पाहूया. तर आपल्याला डी डॉट पॉईंटवरती जर आपण पाहिलं तर इन्फिनिटी आपल्याला इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही आपल्याला 0 मिळते. त्याच्यानंतर बी पॉईंटवरती जर पाहिलं तर आपल्याला लेस दॅन 1 या प्रमाणात मिळते. पॉईंट एवरती जर आपण पाहिलं तर आपल्याला इलेस्टिसिटी ऑफ डिमांड इज इक्वल टू 1 मिळते. त्याच्यानंतर सीवरती जर पाहिलं तर इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही आपल्याला ग्रेटर दॅन 1 मिळते आणि डीवरती पाहिलं तर आपल्याला इन्फिनिटी मिळते. अशा पद्धतीची आपल्याला इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही मिळत असते. म्हणजेच या डायग्रामवरून आपण आयडेंटिफाय करू शकतो की जर अप्पर सेगमेंट म्हणजेच आपण अप्पर सेगमेंट म्हणजे त्या पॉईंटपासून वाय ॲक्सिसपर्यंत असलेलं सेगमेंट हे अप्पर सेगमेंट आणि लोअर सेगमेंट म्हणजे इलेस्टिसिटीच्या पॉईंटपासून ते एक्स ॲक्सिसपर्यंत असलेली लाईन ते आपले लोअर सेगमेंट. मग यापर्यंत आपण आयडेंटिफाय करू शकतो की अप्पर सेगमेंट जर जास्त असेल आणि लोअर सेगमेंटची व्हॅल्यू कमी असेल तर आपल्याला इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही 1पेक्षा कमी मिळते. हे आपण यावरून आयडेंटिफाय करू शकतो. त्याचबरोबर इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ए पॉईंटवरती जर आपण पाहिलं तर दोन्ही साईडला सेगमेंट हे आपल्याला म्हणजे अप्पर सेगमेंट आणि लोअर सेगमेंट हे सिमिलर आहे म्हणजे त्याची व्हॅल्यू सेम आहे. त्यावेळेला आपल्याला इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही इज इक्वल टू 1 मिळते. आणि सी पॉईंटला जर आपण पाहिलं तर अप्पर सेगमेंट हे कमी आहे, लोअर सेगमेंट हे जास्त आहे. मग अशा वेळेला त्याची व्हॅल्यू ही जास्त आहे आणि अप्पर सेगमेंटची व्हॅल्यू ही कमी आहे. अशा वेळेला जी आपल्याला इलेस्टिसिटी मिळते ही ग्रेटर दॅन 1 या सिच्युएशनमध्ये मिळते. आणि आपण वाय ॲक्सिसवरती जर पाहिलं तर त्या पॉईंटवरती जर आपण डिमांड कॅल्क्युलेट केली तर ती आपल्याला इन्फिनिटी मिळते आणि एक्सेसवरती पॉईंटवरती जर आपण डिमांड कॅल्क्युलेट केली तर आपल्याला ती 0 मिळते. अशा सिच्युएशनमध्ये लायनर डिमांड कर्ववरती आपल्याला अशा सिच्युएशनमध्ये या इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही मिळत असते. In the case of non-linear curve, also elasticity of demand is different at a different point. The following diagram explain this. In the above diagram, above figure, there are 2 points A and B on the demand curve DD. To find out elasticity of demand, these points two tangents PQ and RS are drawn. Elasticity of demand at the point A is equal to lower segment divided by upper segment is equal to AQ divided by AP. Since the distance between AQ is greater than AP, elasticity of demand with the more than 1. At point B, elasticity is equal to BS divided by BR. Since the distance between BS less than BR, here the elasticity of demand is less than 1. म्हणजेच मगाशी ज्याप्रमाणे आपण पाहिलं की लायनर डिमांड कर्ववरती ज्याप्रमाणे प्रत्येक पॉईंटवरती आपल्याला इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही वेगवेगळी मिळत असते, त्याचप्रमाणे आपल्याला नॉन लायनर कर्ववरती देखील आपल्याला इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही प्रत्येक पॉईंटला वेगवेगळी दिसून येते. म्हणजेच डिफरंट पॉईंटला डिफरंट इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही कॅल्क्युलेट होत असते. आपण दिलेले डायग्रामच्या माध्यमातून पाहूया. आपल्याला वाय ॲक्सिस आणि एक्स ॲक्सिस वाय ॲक्सिसवरती प्राईस, एक्स ॲक्सिसवरती डिमांड दिलेली आहे. मग त्याच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर आपल्याला डी या ठिकाणी डी हा आपल्याला डिमांड कर्व दिलेला आहे. त्याच्यामध्ये पॉईंट ए आणि पॉईंट बी या ठिकाणचे आपल्याला 2 ठिकाणची आपल्याला इलेस्टिसिटी कॅल्क्युलेट करायची आहे. मग एवरची कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण पहिली टँजंट मारून घेतली ती म्हणजे पी क्यूवरती टँजंट मारून घेतल्याच्यानंतर आपण एवरची इलेस्टिसिटी कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण फॉर्म्युला यूज केला. ए इज इक्वल टू लोअर सेगमेंट डिवायडेड बाय अप्पर सेगमेंट. लोअर सेगमेंट ए क्यू, अप्पर सेगमेंट ए पी. जर आपण व्यवस्थित पाहिलं तर ए पी हे आपल्याला कमी प्रमाणात दिसते रादर दॅन ए क्यू. म्हणजे ए क्यूपेक्षा ए पीची प्राईस ही आपल्याला कमी दिसते. म्हणजेच आपण मगाशी पाहिलेल्या फॉर्म्युल्यानुसार म्हणजेच मगाशी ज्याप्रमाणे आपण पाहिलं की अप्पर सेगमेंट हे जर कमी असेल रादर दॅन लोअर सेगमेंट तर आपल्याला इलेस्टिसिटी डिमांड ही आपल्याला मोठी 1पेक्षा जास्त मिळते. तो फॉर्म्युला आपल्याला या ठिकाणी लागू होतो. म्हणजेच ए पी हे लहान असल्यामुळे आपल्याला या ए पॉईंटवरती इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही 1पेक्षा मोठी मिळते. त्याच्यानंतर बी पॉईंटवरती आपण आलो. बी पॉईंटवरती आपल्याला इलेस्टिसिटी कॅल्क्युलेट करायची आहे. त्याच्यासाठी आपण आर एस ही टँजंट मारून घेतली. म्हणजे ही टँजंट आपण त्या पॉईंटवरून घेतली. त्याच्यानंतर जर इलेस्टिसिटी आपण कॅल्क्युलेट करायला गेलो तर अप्पर सेगमेंट आपल्याला आर बी मिळालं. त्याच्यानंतर लोअर सेगमेंट बी एस मिळालं. बी एस हे आर बीपेक्षा लहान आहे हे आपल्याला दिसून येतं. म्हणजेच आर बीची व्हॅल्यू ही बी एसपेक्षा आपल्याला कमी प्रमाणात आहे हे दिसून येतं. मग मगाशी पाहिलेल्या फॉर्म्युल्यानुसार अप्पर सेगमेंट हे लोअर सेगमेंटपेक्षा मोठं असेल तर आपल्याला इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही लेस दॅन 1 मिळते.
म्हणजेच थोडक्यात डिमांड कर्ववरती 2 पॉईंटवरून जर आपण इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड कॅल्क्युलेट केली तर आपल्याला ही डिफरंट व्हॅल्यू आपल्याला मिळत असतात. When the two demand curve with the different slope oriented from the same point on the y-axis, then the price elasticity of two curve will be the same at given price. If the two demand curve intersect each other, then at the point of intersections, elasticity of demand be different from the two curve. Similarly, if the two demand curve are parallel to each other, then also elasticity of demand will be different for the two curve at the given price. या ठिकाणी आपल्याला काही सिच्युएशन दिलेली आहे. त्यामध्ये जर पहिली सिच्युएशन दिली आहे ती म्हणजे वाय ॲक्सिसवर एकाच पॉईंटवरून जर दोन डिमांड कर्व जर आपण ड्रॉ केले, म्हणजे वाय ॲक्सिसवरून एकाच पॉईंटवरून दोन डिमांड कर्व जर निघाले, परंतु त्यांचा स्लोप हा वेगवेगळा असेल. म्हणजेच एक्स ॲक्सिसवरती येताना ते दोन वेगवेगळ्या पॉईंटवरती जात असतील, परंतु वाय ॲक्सिसवरून ते एकाच पॉईंटवरून जर निघाले तर त्यांचा मिळणारा जो काही इलॅस्टिसिटी प्राईज इलॅस्टिसिटी त्या दोघांची असेल ती आपल्याला सेम मिळते. म्हणजेच कोणत्याही प्राईज पॉईंटला आपल्याला किंवा कोणत्याही प्राईजला आपल्याला त्यांची इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड ही सेम मिळत असते. नेक्स्ट सिच्युएशन दिली आहे ती म्हणजे डिमांड कर्व हे दोन डिमांड कर्व हे एकमेकाला जर इंटरसेक्ट करत असतील, म्हणजेच एका पॉईंटवरती इंटरसेक्ट होत असतील, म्हणजे क्रॉस करत असतील, तर ते ज्या इंटरसेक्शन पॉईंट आहे त्याच्यावरती जी इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड असेल ती दोन्ही डिमांड कर्वला ही डिफरन्स असते. त्याच्यानंतर थर्ड सिच्युएशन दिलेली आहे ती म्हणजे टू डिमांड कर्व जर पॅरलल असतील, एकमेकाला पॅरलल असतील, तर त्यांच्यावरती मिळणारी इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड ही प्रत्येक प्राईजलाही वेगवेगळी मिळत असते. म्हणजेच जर समजा दोन पॅरलल डिमांड कर्व दिलेले आहेत, त्याच्यावरती आपण 10 रुपये प्राईजवरती दोन्ही कर्ववरती आपण जर इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड कॅल्क्युलेट केली तर आपल्याला ते डिफरन्स मिळत असते, वेगवेगळीच मिळणार. अशा प्रकारच्या सिच्युएशन या डिमांड कर्ववरती आपल्याला दिसून येतात.